नमस्कार मित्रांनो, सिरीजच्या आणखी एका नवीन व्हिडिओ स्वागत आहे. काल जागरण झालं. आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, जो जागरणाचा व्हिडिओ होता गौरी गणपतीच्या. खूप काही गाणी होती, नाच होते, ते झालं. आज आहे ओसा. गेल्या वर्षी पहिला ओसा होता, पण माझ्या काही पर्सनल कामांमुळे तो मला शूट नाही करता आला. पण यावर्षी शूट करतोय, कारण असं आहे की ब्लॉगिंग लास्ट इयरला मी चालू केलेली, पण इतकं काही मनावर घेतलं नव्हतं की सिरीज बनवणे एखादी किंवा प्रॉपर त्याच्यामध्ये कंटिन्यू डेली ब्लॉगिंग करेल, जे यावर्षी करतोय. थोडे लेट येत आहेत ब्लॉग्स, कारण एडिटिंगला खूप वेळ जातोय किंवा वेळ मिळतच नाही एडिटिंगला. पण जसं जमेल तसं एडिट करतो, त्यामुळे काही ब्लॉग लेटही येत आहेत. तरी पण ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करतोय. आता वेळ न घालवता सरळ जाऊया, औषधी तयारी करूया. बाहेर तयारी चालू आहे, शामली आणि आई दोघेही तयारी करत आहेत. तर बघूया तर काय तयारी चालू आहे आणि काय काय.
तर आता आपण चाललेलो आहे शामलीच्या माहेरी, इथे जवळच आहे. सो आपल्या घरचा चं पूजन झालेलं आहे आणि आता शामलीच्या घरी गौरी गणपती असतात. सो तिथे आपण चाललोय गौरी पूजायला. 2,000 years later. तेच ना.